रेग्युलर रेसिपी अपडेट्ससाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, रुचकर मेजवानी स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। बऱ्याच लोकांकडे सकाळच्या नाश्त्यासाठी अंड आणि ब्रेड असतो। वेगळ्या वेगळ्या प्रकारची अंडी बनवली जातात, ऑमलेट्स किंवा भुर्जी किंवा बॉइल्ड एग। पण ऑमलेट बनवण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या असतात। आज मी तुम्हाला एक सिंपल ऑमलेट ब्रेडची रेसिपी दाखवणार आहे, जी माझ्या घरी खूप आवडीने सगळे खातात। तर आपण बनवूया ब्रेड ऑमलेट। इथे मी अर्धी पिवळी आणि लाल शिमला मिरची बारीक चिरलेली आहे। त्याच्यात थोडंसं कांदा, साधारण अर्धा कांदा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, जितकं तुम्हाला तिखट आवडतं तेवढं, आणि इथे मी 6 अंडी त्याच्यात फेटून घेणार आहे। आता हे मी व्यवस्थित फेटून घेते। ह्याच्यात थोडंसं मीठ आणि मिरपूड पण घालून घेते। हे आता बाजूला काढून ठेवून देऊया। माझ्याकडे इथे 4 ब्रेडचे स्लाइसेस आहेत, ते मी असे त्रिकोणी कापणार आहे। इथे मी तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालून घेते। हे तेल मी व्यवस्थित पॅनला कोट करून घेते आणि हा ब्रेडचा स्लाइस मी आता ह्याच्यात व्यवस्थित बुडवून घेऊन दोन्ही साइडनी आता मी ह्याच्यावर हे फ्राय करायला घालणार आहे। थोडंसं एक्स्ट्रा मिश्रण आता ह्याच्यावर घालून घेऊया आणि हे पलटून घेऊया। हे आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित अंड शिजवून घेऊया। दोन्ही साइडनी आपण हे व्यवस्थित अंड शिजवून घेतलेलं आहे। आता हे आपण बाजूला काढून घेऊया। आता उरलेल्या ब्रेड बरोबर पण आपण हे असंच करूया। हे बेसिकली एक छान क्विक फिक्स पण बनून जातं सकाळी नाश्त्यासाठी। हे दिसायला इतकं सुंदर आहे, कलरफुल आहे, मुलांना तर हे नक्कीच आवडतं आणि तुम्ही मुलांना हे देताना त्याच्यावर थोडंसं चीज पण घालून देऊ शकता। आपले हे ब्रेड ऑमलेट आता खायला तयार आहेत। सोपं आहे, झटपट आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच झटपट रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।